माझं नाव सुशांत प्रल्हादराव विंचुरकर, राहणार शिराळा. माझा लहानपणापासून डोळ्याचा प्रॉब्लेम होता. माझा कसं नंबर खूप वाढत होता, मायनसमध्ये होता आणि जसजसं मी वाढत होतो तसं माझा नंबर वाढत होता. कालांतरानं जसं मी मोठं झालो, माझा मोतियाबिंदूचं ऑपरेशन झालं नागपूरला. त्याच्यानंतर तिथून 2-3 महिन्याने माझं अजून पुन्हा रेटिनाचं ऑपरेशन झालं. असे करून माझं विजन खूप वाढत होतं. पण मला आयुर्वेदामध्ये असं ठाकरे सरांचा नंबर मिळाला. मी त्यांना तिथे व्हिजिट दिली. तिथं मला खूप आराम पडला. तसं त्यांनी खूप चांगली ट्रीटमेंट केली. पंचकर्म, जळू, अग्निकर्म यांच्यामुळे माझ्या डोळ्याला खूप आराम पडला आणि माझा नंबर खूप कमी झाला. जे होत नाही, कोणी सांगते, डॉक्टरही सांगते होत नाही, पण ते माझा नंबर खूप कमी झाला. त्यामुळे मी ठाकरे सरांचे खूप आभार मानतो. नमस्कार. धन्यवाद. समाजामध्ये बरेच असे रुग्ण असतात की जे फिरत असतात आणि फिरून अखेरीला त्यांना जर योग्य पर्याय नाही मिळाला तर त्यांची दृष्टी ही जाते. हे आपल्याला प्रत्यक्ष दिसतच असतं. परंतु योग्य वेळीच हा रुग्ण जर आयुर्वेदाच्याकडे शाखेत आला किंवा आयुर्वेदाच्या उपचाराकडे आला तर रुग्ण निश्चित बाहेर निघतो. हे दोघांचं श्रेय असतं. सांगितलं डॉक्टरांनी पेशंटनाही करणं तेवढंच प्रामाणिकपणे करणं गरजेचं असतं. आणि हे जर प्रामाणिकपणे काम जर झालं तर नक्कीच रुग्णाला 100% यश हे निश्चितच मिळतं. असे आमचे बरेच रुग्ण आहेत की ज्यांना आम्ही यशस्वीरित्या डोळ्याच्या दुर्धर आजारातून त्यांना दृष्टी देण्यास आम्ही एक यशस्वी किंवा एक आमची वाटचाल पुढे चालू आहे आणि आम्ही असेच प्रयत्न करत राहू. नमस्कार.